वास्तव महाराष्ट्राचं एका दिवसात बदलणार नाही. हा समाज जो आहे हा काही आयता पावसासारखा वरून पडत नाही, तर तो घडतो. आणि ते घडण्याचं केंद्र पहिलं असतं कुटुंब. व्यक्तीपासून कुटुंब, कुटुंबापासून समाज तयार होतो. त्यामुळे जोपर्यंत प्रत्येक व्यक्ती शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक आणि आध्यात्मिक अंगाने परिपूर्ण होणार नाही, बालपणापासून मुलगा असो मुलगी असो हे बरोबरीने वागवल्या जाणार नाही. आजही माय पोरीला आणि पोराला बरोबरीने एकाच मायच्या पोटी जन्माला आलेली, आजही MSc PhD डॉक्टर बिक्टर झालेल्या माया अजूनही पोरगा आणि पोरगी स्वतःच्या पोरापोरीमध्ये फरक करतात. त्या पोरींनी तक्रार कोणाकडे करायची? हुंडा बाप की माय कोण द्यायला सांगते? करून टाका म्हणते. ते खेडेकर सारखं पोरग पुन्हा कुठे मिळणार आहे फुकटा? म्हणून ह्या सगळ्या बाबी, मी असं म्हणणार नाही सगळेच दोष, पण जास्तीत जास्त बाबी ज्या आहेत ह्या महिलांनी स्वीकारल्या, बदलल्या तरच शक्य आहे. कारण की बदल हा तुमच्या रक्तामध्ये आहे, तुमच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे साधं किचन एवढंसं असलं तरी इकडचं तिकडे, तिकडचं इकडे, तिकडची पोळी. म्हणजे आदल्या दिवशी नवऱ्याने चहा बनवलेला असेल आणि दुसऱ्या दिवशी त्याला जर चहा बनवायची वेळ आली तर ते डंगर नेहमीप्रमाणे हात घालतं आणि तो डबा हाती येतो तर साखरेच्या ऐवजी तिखटाचा निघतो. एवढे सगळे बदल तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये तुम्हाला आवडत असताना तुम्ही का बदलते? साधी टिकली, रोज टिकली वेगळी वेगळी बदलतो, सगळ्या काही गोष्टी करतो. नवरा बदलता येत नाही हा तुमचा एक अडचण असल्यामुळे मला काही मागणे आहे, नाहीतर ते सुद्धा तुम्ही बदलले असते. एवढी बदलाची आवड असणाऱ्या महिलांनी जर ठरवलं तरच हा बदल शक्य आहे, अन्यथा बहुजन समाजाला कुणी गुण नाही. मी म्हणून सांगितलं की ज्या ब्राह्मण महिलांनी अन्याय अत्याचार सगळे झुगारून दिले आणि आज अशी परिस्थिती आहे की साधं देवेंद्र फडणवीसची ती बायको, म्हणजे मला त्या काय त्यांचं नाव होतं, अमृता फडणवीस, रोल मॉडेल मानली पाहिजे आपण सगळ्यांनी. ती क्रेडिट आहे मला. आपल्या कुठल्याही राजकारण्याची बायको मी फक्त विलासराव आणि शरद पवारांच्या बायकासोबत बऱ्याचदा पाहिलं, बाकी त्यांच्या कोणाच्या ज्या पद्धतीने करतात. आज ब्राह्मण नवरा किती मोठा असं, म्हणजे देवेंद्र फडणवीसला केस कापायला जायचं असेल तर मी जरा केस कापून येतो हे सांगतो आणि आपलं केस कापायला काय चहा चालू मध्येच तोंड मारलं का म्हणतं. तुम्ही तुमची स्वतःहून जोपर्यंत उंची वाढवणार नाही तोपर्यंत दुसऱ्याकडून तुम्ही अपेक्षा करू नका. हा स्त्रीवाद आम्हाला अपेक्षित आहे, तो आपण प्रत्यक्षात आणावा. त्याच्यानंतर अनेक अडीअडचणी आहे, म्हणून पहिल्यांदा स्वतः तयार व्हा. स्वतः तयार झाले तर आपोआपच, मी मगा सांगितलं तसं, बालपणापासून असे मुलं मुली जर तयार झाले तर असे मुलं मुली ज्यावेळेस संसारात येतील, फॅमिली म्हणजे नवरा आणि बायको, बाकी पोरं जे आहे हे आपलं काय म्हणतात ते जसं इथेनॉल. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फर्स्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.